नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे सिद्धीज किचनमध्ये। आज मी तुम्हाला झणझणीत सुकी करंदीची भाजी बनवून दाखवणार आहे। तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी इथे करंदी घेतलेली आहे। ही करंदी आता आपण साफ करून घेऊ। हे बघा, ह्या पद्धतीने त्याचं पुढचं डोकं काढायचं आणि त्याचे पाय व अशी शेपटी काढून घ्यायची। ह्या पद्धतीने साफ करून घ्यायची। करंदी साफ केल्यानंतर इथे मी कोमट पाण्यामधून 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे। आता आपण ह्याला फोडणी देऊया। त्यासाठी मी एका पॅन मध्ये तेल तापत ठेवले होते। आता त्यामध्ये लसूण, बारीक कापलेली हिरवी मिरची आणि बारीक कापलेला कांदा टाकून परतून घेऊ। त्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून ह्यामध्ये हळद, गरम मसाला आणि लाल तिखट घालून मिक्स करूया, जेणेकरून सर्व कांद्यांना मसाला चांगला लागेल। आणि खवलेलं ओलं खोबरं टाकून असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये करंदी आणि चवीनुसार मीठ घालून परतून घेऊ। आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घेऊया। आता ह्यामध्ये कोकम घालून घेऊ, म्हणजे ह्याला थोडीशी आंबट अशी चव येईल। त्याच सोबत गॅसची फ्लेम फास्ट करून चांगला कड काढून घेऊया। आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कड काढून घ्यायचं आहे चांगल्या ह्याला। थोड्या वेळाने झाकण ओपन करून पाहूया। हे बघा, ह्याला मस्त असा कड आलेला आहे। तर आता गॅसची फ्लेम कमी ठेवून ह्याला आटायला ठेवू, जेणेकरून ह्यामधील पाणी आटून जाईल। आता यावर कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ। तर इथे आपली झणझणीत सुकी करंदीची भाजी तयार आहे। ही भाजी तुम्ही भाकरी सोबत, चपाती सोबत किंवा कशाही सोबत खाऊ शकता। तर अशीच्या अशी रेसिपी तुम्ही घरी सुद्धा ट्राय करून पहा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। त्याचसोबत बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।